कसे काय म्हणजे आई आमची नेहमीच असत असतं, पण आजचा कारण थोडासा वेगळा असा. कारण आज एक मी नवीन मोबाईल फोन घेऊन देते. आईचा पहिला फोन असा तो बरोच जुनं झालेला असा. तर थोड्याच वेळानंतर आपण कुडामध्ये येऊन पोहोचलो आणि कुडा मेन बाजारपेठेतच मारुती मंदिरच्या करेक्ट बाजूक साहिल मोबाईल शॉपी असा. यांच्याकडे चतुर्थीनिमित्त स्पेशल गिफ्ट ऑफर चालू असत, ज्यामध्ये तुम्ही कोणतोही स्मार्टफोन घेतलात ना, तर त्यावरती तुमका एकदम आकर्षक गिफ्ट मिळतं आणि त्यामुळेच आम्ही इकडे इल्लेलो. पण आईचा असा होता की तिका फोटो काढूची खूप आवड असतं, तर ती म्हणाली कॅमेरा चांगला असणारो मोबाईल फोन दाखवा. आणि थोड्याच वेळानंतर आईन सॅमसंग A55 5G घ्यायचं डिसाईड केल्यान. आईन मस्त मोबाईलचा अनबॉक्सिंग वगैरे केल्यान आणि आई एकदम खुश होती. मस्त वाटत होता आई बघून. तर थोड्याच वेळानंतर बिल वगैरे करून झाल्यानंतर फायनली आमच्या हातात पट्टापट फोन मिळालो एकदम फास्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईचा गिफ्ट देखील मिळाला. आणि आईचा असा झालेला मोबाईल तर हातात दिलेलो, पण गिफ्ट एवढा मोठा काय आता पटापट बघूचं होतं. तर थोड्याच वेळानंतर घराकडे येऊन पोहोचलो आणि फायनली गिफ्ट अनबॉक्सिंग करून घेतल्यान. तर एवढ्यातच तुमका कळलं असतं की आईक मस्त सुंदर कढई मिळालेली गिफ्टमध्ये. तर म्हटलं त्याचा वापर पण करून बघूया. तर आईन माझ्यासाठी मस्त